की सोलकढी म्हणतायत, तर हे लाल तिखट का घेतलाय आणि कांदा का घेतलाय? साहित्य बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल, सोलकढी करतायत त्यांनी लाल तिखट आणि कांदा का घेतलाय? बरोबर ना? हो, मी घेतलाय कारण आज मी करते चायनीज सोलकढी. चला पाहूया परब किचनमध्ये चायनीज सोलकढी. तुम्ही गॅस का पेटवताय? अरे विसरलेच, आपल्याला वाटून करायची सोलकढी. आता शेजवान चायनीज कढी करायची असेल तर तुम्ही ती रेडीमेड चटणी भेटते ती सुद्धा वापरा. शेजवान चटणीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या परब किचनवर सरोजनी दाखवली आहे, ती नक्की पहा. मी ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं आहे बारीक तुकडे करून, आणि हा छोटासा कांदा. आता ह्यावर जाणार आहे आपलं ओलं खोबरं, आणि ओल्या खोबऱ्यावर मी टाकणार आहे लाल तिखट. लाल तिखट वापरायचं नसेल किंवा शेजवान चटणीही वापरायची नसेल तर तुम्ही आपल्या मिरच्या भिजत घाला 4 ते 5 आणि त्या वाटा. अर्धा चहाचा चमचा साखर घेतली आणि पाव चमचा मीठ घेतलं आहे, कारण आपला कोकमाचा आगूळ आहे त्यात मीठ असतंच, खारा आगूळ उगाच नाही त्याला म्हणत. आणि हे लाल तिखट घेतलं आहे मी. एकदा पाणी न घालता फिरून घेऊया, नंतर ह्याच्यात पाणी घालून आपण गाळून घेऊया. काय करतोयस? काय ज्यूस पियाला आलाय तो. ए ज्यूस प्यायला हगी कोणाला होते? अरे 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 मला ना होत. अरे अरे आता हे आपण एकसारखं करून घेऊया आणि ह्यात आता आपण पाणी घालूया. दूर वांग थांब. थोडं थोडं पाणी घालून आपण वाटून घेऊया. 3 ते 4 सेकंदच मी फिरवते, कारण हे आपल्याला सारखं सारखं वाटून ह्याचं दूध काढून घ्यायचं आहे. मला हे ना लाल मिरचीचं सार वाटते. हो, आपली सोलकढी काय पिंक कलरची होणार नाही आहे, चायनीज सोलकढी आहे, मग जरा लाल कलर येणारच. आता हे तुम्ही फडक्यावर सुद्धा घेऊन दूध काढू शकता. मी हे चाळणीत घेतले, जी आपली पुरणाची चाळण असते त्यात. पण खरं सांगा, मालवणी सोलकढी चांगली की चायनीज सोलकढी? तशी टेस्ट आपण मालवणी लोक रोजच खातो, पण थोडं वेगळं तरी खावं ना. मी एकदा खाली होती एका हॉटेलमध्ये, नक्की मला नाव नाही आठवत आहे, बरीच वर्ष झाली त्याला, पण मला ती चव आवडली होती. मग ही तुमची स्वतःची रेसिपी आहे? हो, मी बघितली ती चवेनुसार. मला ती चायनीज शेजवान, मी विचारलं सुद्धा त्या हॉटेलवाल्याला, पण तो काही सांगायला तयार नाही. मग मी बोलली आपण बघूया. मग मी एकदा दोनदा घरी तयार करून बघितली. एकदा मी शेजवान चटणी घालून केली, एकदा मी मिरच्या भिजत घालून केली, एकदा मी लाल मिरची पावडर घालून केली, पण तशीच टेस्ट आली. आता हे आपलं 1 टाइम घट्ट दूध आलं आहे, पाऊण ग्लास तरी त्याचं घट्ट दूध आलं आहे. आता हा आपल्याला चौथा पुन्हा वाटायचा आहे. किती वेळा वाटायचा? तरी पण दूध येईपर्यंत 3 वेळा तरी वाटणार. पुन्हा ह्याच्यात आपण अर्धा ग्लास पाणी घालूया. ही आयडिया चांगली ना. पण आता ह्याच्या चोथ्याचं जो खोबरं होणार त्याचं काय? ते आपण गार्निशिंगसाठी ठेवू शकतो, त्याच्यात काही चव उरत नाही. आता हे पुन्हा मी वतून घेते आणि पुन्हा हे घट्ट चाळणीने गाळून घेणार. अर्धा ग्लास परत मिक्सरच्या भांड्यात पाणी वतून ह्याच पेस्टवर मी ओतलं आहे. अशी आपण वरच्यावर सोलकढी करतच असतो, पण ती आपली नॉर्मल सोलकढी. पण ह्याची चव कशी लागते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपल्या नॉर्मल जी सोलकढी करतो त्याला येतो पिंक कलर, म्हणजे आगूळ टाकल्यावर, आणि आपल्या नारळाचा दुधाचा कलर येतो सफेद. आता ह्याच्यात आगूळ टाकला तर तो वेगळा कलर कुठला होणार आहे तो तुम्ही आता पहा. जर तुम्हाला आगूळ नसेल तुमच्याकडे आणि तुम्हाला तो आगूळ वापरायचा नसेल तर तुम्ही 7-8 कोकम घ्या, ते भिजत घाला आणि हाताने जराशी चुरून, जे आपण गाळणीने खोबरं गाळलं त्याच गाळणीने ते गाळून घ्या आगूळ. आता मी 4 चमचे आगूळ घातला आहे. तसा आला आहे सोलकढीला कलर, जो सोलकढीला येतो तसाच, फक्त गुलाबी कलर नाही आला आहे. आमच्याकडे गणपतीचं उद्यापन केलेलं आणि सासऱ्यांनी पूजा ठेवली होती, तेव्हा ते भटजी काका आलेले, त्यांनी नुसता मसाला टाकून सोलकढी केलेली, तीही छान झालेली. तिचा कलर असा आलेला, पण त्यांनी फोडणी दिली होती. तसं आपण तेल रोजच जेवणात खातो, म्हणून मी काही फोडणी वगैरे दिली नाही. आता थोडी वरतून आपण कोथिंबीर घालून घेऊया, जी मी बारीक चिरून घेतलेली. सोलकढी थंडच छान वाटते. मी एक बर्फाचा तुकडा टाकलाय.
आणि जर तुम्हाला मालवणी सोलकढी करायची असेल तर त्याची लिंक मी खाली देते, आपल्या परब किचनवर आहे, ते तुम्ही नक्की पहा. मालवणी सोलकढी तर तुम्ही रोजच करता, आज जरा तुम्ही शेजवान सोलकढी करा आणि कमेंटमध्ये सांगा त्याची चव कशी झाली. परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, रोज हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.